चालू कर की. Hello, good morning. The new topic is metamorphic rock. We already studied what are igneous rocks, how they are formed. Then what are sediment rocks, how they are formed. Next type is metamorphic rock. Meta means change, morph means form. चेंज इन फॉर्म म्हणजे या ठिकाणी आपण इग्नेस रॉक पाहिलेले आहेत, सेडिमेंट रॉक पाहिले. या दोन्हीचे ज्यावेळेला नवीन मॅग्माच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात त्यावेळेला त्याच्यामध्ये त्याचा फॉर्म चेंज होतो. त्या ठिकाणी रिक्रिस्टलाइज मिनरल होतात आणि नवीन रॉक टाईप तयार होतो. त्याला आपण मेटामॉर्फिक रॉक म्हणतो किंवा त्याला रूपांतरित खडक असं म्हटलं जातं. से फॉर एक्झाम्पल फोल्ड माउंटन्स लाईक हिमालयाज relieves that the pre-existing rocks have been converted by जे या ठिकाणी हिमालयाचं जर आपण एक्झाम्पल घेतलं तर त्या ठिकाणी सेडिमेंट रॉक आहे आणि या सेडिमेंट रॉकचं कन्व्हर्शन या ठिकाणी मेटामॉर्फिक रॉकमध्ये झालेलं आहे. कन्वर्टेड बाय प्रोनाउन्स्ड चेंजेस in the temperature and pressure into a totally new rock type, namely the metamorphic rocks. या ठिकाणी आपण इग्निस रॉक्स पाहिलेले आहेत. इग्निस रॉकचं टेम्परेचर आपण पाहिलं की 800 ते 1400 डिग्रीपर्यंत टेम्परेचर आहे. सेडिमेंट रॉकमध्ये आपण पाहिलं की 0 to 90पर्यंत टेम्परेचर त्या ठिकाणी होतं आहे. त्याच्यानंतर पुढं जे टेम्परेचर होतं ते 100 to 800 डिग्री सेल्सिअस होतं. आणि या ठिकाणी सेडिमेंट रॉक असेल किंवा इग्नियस रॉक असेल या नवीन मॅग्माच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो त्यातलं मिनरल कॉम्पोजिशन चेंज होतं. नवीन मिनरल्स त्या ठिकाणी तयार व्हायला लागतात. से फॉर एक्झाम्पल लाईमस्टोन. लाईमस्टोन इज अ सेडिमेंट रॉक. दिस लाईमस्टोन इज फॉर्म्ड ड्यू टू द केमिकल प्रेसिपिटेशन ऑफ CaCO3 अँड फॉर्म्स ए रॉक. इट इज नोन ॲज लाईमस्टोन. म्हणजे लाईमस्टोन हा कसा तयार झालेला आहे तर केमिकल प्रेसिपिटेशन होतं कॅल्शियम कार्बोनेटचं आणि त्या ठिकाणी हार्ड आणि कॉम्पॅक्ट रॉक तयार झाला. त्याला आपण लाईमस्टोन म्हटलं. हा लाईमस्टोन हा सेडिमेंट रॉक आहे. हा सेडिमेंट रॉक ज्यावेळेला या नवीन मॅग्माच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल त्यावेळेला तो काय होतो, हीट होतो आणि हीट झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय होतं आहे, चेंजेस होतात आणि दिस लाईमस्टोन रॉक इज चेंजेस इंटू मार्बल. आता लाईमस्टोनमध्ये मिनरल कॉम्पोजिशन काय आहे, CaCO3 आहे. मार्बलमध्ये मिनरल कॉम्पोजिशन काय तयार होतं आहे, CaCO3 होतं. म्हणजे या ठिकाणी हा लाईमस्टोन हीट झाल्यानंतर याच्यामध्ये जे फाईन ग्रेन स्ट्रक्चर आहे दिस फाईन ग्रेन स्ट्रक्चर चेंजेस इंटू ग्रॅन्युलो स्ट्रक्चर. म्हणजे या ठिकाणी लहान लहान ग्रेन्स आहेत लाईमस्टोनमध्ये, पण मार्बल ज्याला तयार होतो त्याच्यामध्ये ग्रॅन्युलर ग्रेन्स तयार झालेले तुम्हाला दिसून येतात. म्हणजे याच्यामध्ये मिनरल कॉम्पोजिशन सेम राहिलं परंतु स्ट्रक्चरमध्ये चेंज झाला. इथं फाईन ग्रेन होतं, इकडे ग्रॅन्युलो स्ट्रक्चर तयार झालं. म्हणजे त्या ठिकाणी तो लाईमस्टोन हीट झाला. हीट म्हणजे आपण त्याला थर्मल म्हणतो आणि हीट झाल्यामुळे या लाईमस्टोनमध्ये चेंजेस झाले आणि या ठिकाणी नवीन रॉक टाईप जो तयार झाला दिस न्यू रॉक टाईप इज नोन ॲज मार्बल. आता दुसरं एक्झाम्पल जर घ्यायचं असेल तर आपण सँडस्टोन पाहिलेला आहे. सँडस्टोन हा अर्नेशियस रॉक आहे. अर्निया मीन्स सँड पार्टिकलमुळं तो तयार झाला. त्याच्यामध्ये मिनरल कॉम्पोजिशन आहे कॉर्ड्स आणि फेल्सपार. या दोन मिनरलमुळं त्या ठिकाणी सेडिमेंट रॉक तयार झाला, त्याला आपण सँडस्टोन म्हटलं. हा सँडस्टोन रॉक ज्याला नवीन मॅग्माच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल त्याला या नवीन मॅग्माच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर या सँडस्टोन इज कन्वर्टेड इंटू कॉर्झाईट. म्हणजे हा कॉर्झाईट नवीन रॉक टाईप त्या ठिकाणी तयार होईल. म्हणजे या ठिकाणी तो सँडस्टोन हीट झाला. हीट झाल्यामुळं त्या ठिकाणी नवीन रॉक टाईप तयार झाला. तो म्हणजे कुठला आहे, कॉर्झाईट. मग आता हे सँडस्टोन आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. याच्यामध्ये मिनरल कॉम्पोजिशन काय आहे, कॉर्ड्स आणि फेल्सपार आहे आणि ज्याला नवीन रॉक टाईप तयार होईल कॉर्झाईट त्याला त्याच्यामधलं जे फेल्सपार आहे दिस फेल्सपार मिनरल इज कन्वर्टेड इंटू कॉर्ड्स. म्हणजे त्या ठिकाणी टोटली तो कॉर्ड्स मिनरल तयार म्हणजे मिनरल कॉम्पोजिशनमध्ये कॉर्झाईटमध्ये कॉर्ड्स हा मिनरल त्या ठिकाणी येणार आहे. म्हणजे आपण जरी दोन्ही एक्झाम्पल जर पाहिलेले आहेत की लाईमस्टोन बघितला, लाईमस्टोन इज कन्वर्टेड इंटू मार्बल,
सँडस्टोन इज कन्वर्टेड इन टू कॉर्झाईट. आता तिसरं एक्झाम्पल जर घ्यायचं असेल तर आपण शेल घेऊया. शेल हा पण सेडिमेंट रॉकमध्ये तयार झालेला आहे. सीमध्ये किंवा लेकमध्ये त्या ठिकाणी फाईन ग्रेन मटेरियल तयार होतं किंवा क्लेई पार्टिकलमुळे या ठिकाणी शेल तयार झालेला आहे. आणि हा शेल तयार झाल्यानंतर या शेलमध्ये जे मिनरल्स आहेत, म्हणजे मायकॅशियस मिनरल्स, मी मागच्या वेळेला सांगितले की मायकॅशियस किंवा फ्लेकी मिनरल्स असतात आणि फ्लेकी किंवा मायकॅशियस मिनरल्स त्या ठिकाणी शेलमध्ये असतात. आणि हा शेल ज्यावेळेला त्याच्यामध्ये कॅटाक्लास्टिक मेटामॉर्फिझम होतं किंवा त्याच्यातले मिनरल जे आहे ते मिनरल ट्रेस होतात आणि नवीन मॅग्माच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर हे मिनरल ट्रेस होतात आणि ट्रेस झाल्यानंतर त्या ठिकाणी शेल इज कन्वर्टेड इन टू स्लेट. आता स्लेट म्हणजे तुम्हाला माहिती आहे दगडी पाटी, लहानपणी तुम्ही पाटी वगैरे वापरता. ही पाटी जी आहे ती पाटी अशा पद्धतीने तयार होते. म्हणजे मूळचा जो रॉक आहे तो सेडिमेंटरी आहे, शेल आहे. आणि शेल ज्यावेळेला ट्रेस होतो किंवा त्याच्यावरती प्रेशर येतं आणि प्रेशर आल्यानंतर शेलचं कन्व्हर्शन त्या ठिकाणी काय होतं आहे, स्लेटमध्ये होतं. आणि या ठिकाणी स्लेट अशा पद्धतीने तयार होते आणि त्याच्यामध्ये जे स्ट्रक्चर तयार झालेलं आहे इट इज कॉल्ड स्लेटी क्लिवेज ऑर स्लेटी स्ट्रक्चर. आता क्लिवेज म्हणजे काय? व्हॉट इज क्लिवेज? इट इज ए टेंडन्सी ऑफ मिनरल टू स्प्लिट अलॉंग ए डेफिनेट डायरेक्शन. किंवा दुसरी डेफिनेशन जर पाहिजे असेल तर द प्रॉपर्टी बाय विच मिनरल कॅन बी स्प्लिट ऑर सेपरेट, स्प्लिट ऑर टू सेपरेट, इट इज कॉल्ड क्लिवेज. म्हणजे या ठिकाणी अशा पद्धतीने क्लिवेज तयार होतात. त्याच्यामध्ये जे मायकॅशियस मिनरल्स आहेत त्या मायकॅशियस मिनरल्समुळं या ठिकाणी त्या रॉकमध्ये क्लिवेज तयार होते, म्हणून त्या ठिकाणी त्याच्यामध्ये स्लेटी क्लिवेज आपण लिहितो. आणि ह्या क्लिवेज तयार झाल्यानंतर तो रॉक जो आहे तो रॉक त्या ठिकाणी स्प्लिट होतो किंवा सेपरेट होतो. तर आता आपण जे एक्झाम्पल पाहिलेले आहेत, पहिले लाईमस्टोन आपण पाहिलं, हा सेडिमेंट रॉक आहे. सँडस्टोन जो आहे तो सेडिमेंट रॉक आहे. शेल जो आहे तो सेडिमेंट रॉक आहे. आणि या रॉकमधून आपल्याला नवीन या ठिकाणी प्रॉडक्ट तयार झालं आणि नवीन प्रॉडक्ट किंवा नवीन रॉक टाईप जो तयार झाला त्याला आपण मेटामॉर्फिक रॉक म्हणायचं आहे. म्हणजे आपण मगाशी एक्झाम्पल आपण पाहिलेलं आहे की ती माउंटन्स, फोल्ड माउंटन्स ऑफ हिमालया. आणि या हिमालयामध्ये काय सेडिमेंट रॉक सगळं तयार झालेला आहे. आणि हा सेडिमेंट रॉक जेव्हा नवीन मॅग्माच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर त्याच्यामध्ये मेटामॉर्फिक रॉक्स तयार झालेले आहेत. मेटामॉर्फिक रॉक्स कॉमनली ऑकर इन द सब्जेक्ट किंवा एन्शंट क्रस्टल किंवा हे जे रॉक्स आहेत हे त्या ठिकाणी रॉक्स तयार जे झालेले आहेत हे ॲन्शंट रॉक्सपासून, म्हणजे मग तो इग्नियस रॉक असेल किंवा सेडिमेंट रॉक असेल, या सेडिमेंटरी किंवा इग्नियस रॉकपासून या ठिकाणी हे रॉक तयार झालेले आहेत. आणि हे रॉक्स तयार होत असताना याच्यामध्ये वेगवेगळे टेम्परेचर असेल, प्रेशर असेल किंवा केमिकली ॲक्टिव्ह फ्लुइड्स असतात. आता केमिकली ॲक्टिव्ह फ्लुइड्स म्हणजे काय तर वॉटर इज दी मेन एजंट ऑफ मेटामॉर्फिझम. तर या ठिकाणी मेटामॉर्फिझम होत असताना वॉटरमुळं तो वॉटर हीट झाला असेल, समजा आता ड्युनाईट आपण रॉक घेतला किंवा ऑलिव्हिनचं कॉम्पोजिशन असेल, ऑलिव्हिन मिनरल ज्यावेळेला हीट होतो त्याला ऑलिव्हिन मिनरलचं कन्व्हर्शन त्या ठिकाणी सर्पेंटिनमध्ये होतं. सर्पेंटिन इज कन्वर्टेड इन टू टाल्क वगैरे असे त्या ठिकाणी क्लोराईडमधून परत टाल्क तयार होते. म्हणजे असे त्या ठिकाणी मिनरल तयार व्हायला लागतात. म्हणजे याच्यामध्ये जे नवीन मिनरल्स आहेत हे नवीन मिनरल्स या ठिकाणी मेटामॉर्फिक रॉकमध्ये आपल्याला तयार झालेले दिसून येतात. म्हणजे इग्नियस रॉकमधले काही, आता समजा फॉर एक्झाम्पल आपण ग्रॅनाईट घेतलं तर ग्रॅनाईट हा इग्नियस रॉक आहे. आणि ग्रॅनाईट ज्यावेळेला या ठिकाणी मेटामॉर्फिझम होतं त्यावेळेला त्याच्यापासून ग्रॅनाईट नाईस हा रॉक तयार होतो. आता नायसो स्ट्रक्चर असेल, म्हणजे या ठिकाणी पहिलं स्ट्रक्चर जे तयार झालं ते आपण पाहिलं ग्रॅन्युलो स्ट्रक्चर. त्याच्यानंतर जे स्ट्रक्चर तयार झालं स्लेटी स्ट्रक्चर किंवा स्लेटी क्लिवेज. त्याच्यानंतर नायसो स्ट्रक्चर तयार होतं आणि त्याच्यानंतर सिस्टो स्ट्रक्चर तयार होतं. म्हणजे या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की मेटामॉर्फिक रॉक्स कॉमनली ऑकर इन दी ancient crustal masses of the earth as well as in the major fold mountains chains.
फोल्ड माउंटेन चेन्स म्हणजे हिमालयाचं एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे किंवा आल्प्सचं आपण एक्झाम्पल घेतलं तर ही एक्झाम्पल त्या ठिकाणी फोल्ड माउंटनची आहेत. त्याच्यानंतर रॉकीज आहेत किंवा अँडीज अँड दी हिमालयन माउंटन्स. याचा जर आपण अभ्यास केला तर याच्यामध्ये आपल्याला जी स्ट्रक्चर्स तयार झालेली आहेत हे किंवा त्याच्यामध्ये फॉसिलिफेरस बेड्स आपण मागच्याला बघितले की त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स असतात की फॉसिल्स असतात आणि त्याच्यामध्ये ती फॉसिल जे आहेत ते क्रिस्टलाइन रॉक्समध्ये कन्वर्ट झालेले तुम्हाला दिसून येतात. आणि त्याच्यामध्ये जी अलाइनमेंट असते अलाइनमेंट ऑफ द न्यूली डेव्हलप्ड मिनरल्स अँड देअरफोर coined the term metamorphism for these rocks. That is, meta means change and morph means form. म्हणजे ओरिजिनल रॉकचा चेंज इन फॉर्म होतो आणि या ठिकाणी नवीन रॉक टाईप तयार होतो त्याला आपण मेटामॉर्फिक रॉक्स म्हणतो. म्हणजे विच लिटरली मीन्स चेंज ऑफ फॉर्म. these changes may occur either new surface or at great depth inside the earth crust. Any pre-existing rock affected by marked changes in heat, pressure and chemically environment will finally give rise to metamorphic rock. These metamorphic rocks can be defined as a response in solid rocks to the pronounced changes of temperature, pressure and chemically active fluids. In general, metamorphism means a partial or complete recrystallization of the pre-existing rocks and the production of the new structure. Therefore, metamorphic rocks results when the pre-existing rocks lose their stability due to pronounced changes in temperature, pressure and chemical environment below the shell of weathering and have re-establishment stability by adjusting to the new environment. As explained earlier, the metamorphic phenomenon takes place because of the progressive change in temperature, pressure and action of chemically active fluids. म्हणजे या ठिकाणी एजंट जे आहेत मेटामॉर्फिक रॉकमध्ये म्हणजे एजंट्स ऑफ मेटामॉर्फिझम याच्यामध्ये तुम्हाला 3 एजंट्स दिसून येतात. पहिला आहे हीट, दुसरा आहे प्रेशर आणि तिसरा आहे केमिकल ॲक्टिव्ह फ्लुइड्स. आता हीट केल्यामुळं मगाचे एक्झाम्पल आपण बघितले की लाईमस्टोन हीट झाल्यानंतर लाईमस्टोन इज कन्वर्टेड इनटू मार्बल. आता लाईमस्टोनचा कलर कसा आहे ग्रे कलर आहे पण मार्बलचा कलर व्हाईट येतो किंवा त्याच्यामध्ये पिंक कलर येतो मार्बलमध्ये. त्याच्यानंतर प्रेशरमुळं त्या ठिकाणी काय तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये 2 प्रकारचं प्रेशर आहे. एक डायरेक्टेड प्रेशर आहे आणि इनडायरेक्ट प्रेशर त्या ठिकाणी दिलं जातं आहे किंवा तर अशा पद्धतीने या ठिकाणी जे रॉक टाईपमध्ये बदल झालेले तुम्हाला दिसून येतात. आणि तिसरा टाईप केमिकली ॲक्टिव्ह फ्लुइड्स आहेत म्हणजे वॉटर त्याच्यामध्ये मेन एजंट आहे आणि हा वॉटर काय करतो आहे की त्या ठिकाणी आयन्स जे आहेत ते आयन्स किंवा केमिकल कॉम्पोजिशनवरती अटॅक करतो आणि त्याचं केमिकल कॉम्पोजिशन जे आहे ते चेंज होतं. ते एजंट्स ऑफ मेटामॉर्फिझम. आता या ठिकाणी एजंट्स ऑफ मेटामॉर्फिझममध्ये काय आहे बघा की मेटामॉर्फिझम रिझल्ट्स बिकॉज ऑफ दी चेंज इन दी फिजिकल अँड केमिकल एन्व्हायरमेंट ऑफ दी ओरिजिनल ऑर प्री एक्झिस्टिंग रॉक्स. म्हणजे त्या एरियामध्ये जो रॉक असेल मग तो इग्नियस असेल, सेडिमेंटरी असेल किंवा मेटामॉर्फिक रॉक असेल, या तिन्ही रॉकवरती काय होते त्याच्यामध्ये ते रॉक हीट होतात आणि हीट झाल्यानंतर त्या ठिकाणी नवीन रॉक टाईप तयार व्हायला सुरुवात होते. आणि दी मेन फॅक्टर रेस्पॉन्सिबल फॉर मेटामॉर्फिक चेंजेस आर टेम्परेचर, pressure and presence of chemically active fluids. Temperature plays a major role in the chemical processes of metamorphism, such as
डिहायड्रेशन अँड मेल्टिंग ऑफ द अर्लियर मिनरल्स. म्हणजे इग्नेस रॉकमध्ये जे मिनरल तयार झालेले आहेत त्याला आपण प्रायमरी मिनरल्स म्हणतो. सेडिमेंट रॉकमध्ये जे मिनरल तयार झाले त्याला आपण सेकंडरी मिनरल्स म्हणतो. आणि या ठिकाणी मेटामॉर्फिकमध्ये जे मिनरल्स तयार होणार त्याला आपण टर्शरी मिनरल्स म्हणायचं आहे. म्हणजे या ठिकाणी इग्नेस रॉकमध्ये जे ओरिजिनली मिनरल तयार झालेले आहेत तेच मिनरल पुढं सेडिमेंटरीमध्ये आले, केमिकल रिॲक्शन सेडिमेंटरीमध्ये रिक्रिस्टलायझेशन झालं आणि परत याच्यामध्ये आणखीन परत रिक्रिस्टलायझेशन होणार आहे. म्हणजे मूळचा मिनरल जो आहे त्या मूळच्या मिनरलमध्ये चेंजेस होतात आणि या ठिकाणी नवीन मिनरल्स तयार झालेले आपल्याला दिसून येतात. आता या ठिकाणी बघा एक्झाम्पल जर द्यायचं असतं कायनाईट मिनरल आहे. कायनाईट मिनरल हा इग्नेसमध्ये आपल्याला मिळत नाही, सेडिमेंटरीमध्ये मिळत नाही, परंतु मेटामॉर्फिक रॉकमध्ये कायनाईट हा मिनरल तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने नवीन मिनरल इथं तयार होतात. किंवा एपिडोट मिनरल आहे, ग्रीन कलरचा एपिडोट मिनरल आहे. किंवा गार्नेट हा मिनरल आपण जर बघितला, गार्नेट ग्रुप आहे. तर गार्नेट ग्रुपमधले जे मिनरल्स आहेत हे इग्नेसमध्ये तयार झालेले नाही आहेत, सेडिमेंटरीमध्ये तयार झालेले नाही आहेत, पण मेटामॉर्फिकमध्ये ते मिनरल्स तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी नवीन मिनरल्स या ठिकाणी तयार झालेले तुम्हाला दिसून येतात. द राईज इन टेम्परेचर युजली टेक्स प्लेस ड्यू टू दी proximity of magma emplaced igneous rocks and also due to the gases किंवा हॉट सोल्युशन जे आहे याच्यामुळे त्या ठिकाणी त्याच्यावरती इंटिरियरमध्ये जे आहेत किंवा हॉट सोल्युशन जे तयार झालेलं असते किंवा हॉट मॅग्मा आहे या मॅग्माच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्यातले मिनरल्स काय होतात रिक्रिस्टलाइज व्हायला सुरुवात होते. ड्युरिंग मेटामॉर्फिझम प्रेशर मे ॲक्ट इन वन ऑफ टू वेज, दॅट इज नेमली ॲज ए कन्फायनिंग ऑर युनिफॉर्म प्रेशर ऑर डायरेक्टेड प्रेशर. ही दोन प्रकारची प्रेशर त्या ठिकाणी तयार झालेले तुम्हाला त्या मिनरल्सवरती दिसून येतात. किंवा ते मिनरल जे आहे ते युनिफॉर्म प्रेशरमुळे तयार झालेले असतात किंवा डायरेक्टेड प्रेशरमुळे तयार होतात. आता युनिफॉर्म प्रेशरमुळे मिनरल जे तयार झालेले असतात ते युनिफॉर्म प्रेशरमध्ये मिनरल्स एकतर इलॉंगेटेड होतील किंवा एकतर सर्क्युलर होतील. तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं ते प्रेशर क्रिएट झालेलं आहे त्याच्यावरती त्या मिनरलचा साईज किंवा ग्रेन साईज जी आहे ती ग्रेन साईज त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येते. कन्फायनिंग प्रेशर इज द नॉन डायरेक्शनल अँड युनिफॉर्म प्रेशर brought about by the weight of the overlying column of rocks above the place of metamorphism. With the increase in depth, the confining pressure also increases. Directed pressure, on the other hand, is most effective in the tectonically active zones of the lithosphere. आता याच्यामध्ये झोन्स तयार होतात. मेटामॉर्फिक रॉक्स तयार होत असताना त्याच्यामध्ये झोन्स तयार होतात. अप्पर मोस्ट जो झोन तयार झालेला आहे त्याला आपण एपिझोन म्हणतो. त्याच्या खालचा जो झोन तयार होतो त्याला आपण मेसोझोन म्हणतो. आणि त्याच्या खाली जो झोन तयार होईल त्याला आपण कॅटॅझोन म्हणतो. द अप्पर मोस्ट झोन ऑफ द मेटामॉर्फिझम इज कॉल्ड एपिझोन. द मिडल मोस्ट झोन ऑफ द मेटामॉर्फिझम इज कॉल्ड मेसोझोन अँड लोअर मोस्ट झोन ऑफ द मेटामॉर्फिझम इज कॉल्ड कॅटॅझोन. आणि या तिन्ही झोनमध्ये टेम्परेचर रेंजेस फ्रॉम, आता एपिझोनमध्ये टेम्परेचर किती आहे 100 to 300 डिग्री, मेसोझोनमध्ये 300 to 500 डिग्री आणि कॅटॅझोनमध्ये 500 to 800 डिग्री. म्हणजे या ठिकाणी सरफेसच्या खालच्या बाजूला जे रॉक्स तयार होतील त्याला आपण एपिझोनमधले रॉक्स म्हणतो. म्हणजे याच्यामध्ये कॅटाक्लास्टिक. आता या ठिकाणी एपिझोनमध्ये जे मिनरल्स तयार झालेले आहेत ते लो टेम्परेचरचे मिनरल्स तयार होतात. खाली कॅटॅझोनमध्ये जे मिनरल्स तयार झाले ते हाय टेम्परेचरमुळे मिनरल्स तयार होतात. आता हाय टेम्परेचरचे मिनरल जे आहे ते मायका आहे, बायोटाईट आहे, त्यानंतर गार्नेट मिनरल आहे, कायनाईट मिनरल आहे. हे जे मिनरल्स आहे ते हाय टेम्परेचरमुळे तयार झालेले आहेत. लो टेम्परेचरमध्ये आपण मस्कोवाईट बघितलेला आहे तर किंवा त्याच्यामध्ये स्लेटी स्ट्रक्चर तयार झालेला आहे. तर हे सगळं तयार होत असताना याच्यामध्ये तिसरा जो एजंट आहे तो एजंटसुद्धा महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये वॉटर इज द मेन एजंट ऑफ मेटामॉर्फिझम.
water is the most potent fluid of affecting the migrating of the products of the chemically reactions, and it also serves as a catalytic for the various reactions. ज्या ठिकाणी रिॲक्शन तयार होतात, आता फॉर एक्झाम्पल जर घ्यायचं असेल तर कॅल्शियम कार्बोनेट आपण जर घेतला, CaCO3 प्लस SiO2 CaSiO3 प्लस CO2 इव्हॅपोरेट होतं. आता या ठिकाणी मेटामॉर्फिक रॉकमध्ये या ठिकाणी केमिकल रिॲक्शन झाली, CaCO3 प्लस SiO2 गिव्ह CaSiO3. CaSiO3 म्हणजे या ठिकाणी नवीन मिनरल तयार झाला, तो ओलॅस्टोनाईट. म्हणजे इग्नेस रॉकमध्ये हा मिनरल पाहता म्हणजे मिळत नाही, सेडिमेंटरीमध्ये हा मिनरल तयार झालेला नाही आहे, परंतु मेटामॉर्फिकमध्ये नवीन मिनरल तयार झाला, त्याचं नाव आहे ओलॅस्टोनाईट. आणि धिस ओलॅस्टोनाईट मिनरल इज यूज्ड इन पेंट इंडस्ट्री. आज जी पेंट इंडस्ट्री आपण बघतो पेंटमध्ये, तर त्या ठिकाणी हा ओलॅस्टोनाईट मिनरल त्या ठिकाणी वापरलेला आहे किंवा त्याचा जास्त प्रमाणामध्ये वापर केलेला आहे. आणि हे मिनरल जे आहेत हे राजस्थान एरियामध्ये किंवा गुजरात एरियामध्ये आपल्याला हे मिनरल्स पाहायला मिळतात. कारण आपल्या भागामध्ये जर बघितलं तर आपल्या इथं इग्नेस रॉक आहे, हिमालयामध्ये आपण मगाची एक्झाम्पल बघितली सेडिमेंट रॉक आहे, आणि आपण म्हणजे कर्नाटक असेल किंवा कोकण एरियामध्ये जर बघितलं आपल्याला मेटामॉर्फिक रॉक्स तयार झालेले दिसून येतात. तर या ठिकाणी ती मेटामॉर्फिक रॉक्स तयार होत असताना किंवा टाईप्स ऑफ मेटामॉर्फिझम जे आहेत, दी होल प्रोसेस ऑफ मेटामॉर्फिझम is divided into 3 types, that is cataclysmic metamorphism, thermal metamorphism and dynamothermal metamorphism. The metamorphic rock is formed by the action of heat, pressure and chemically active fluids on different pre-existing rocks. तर या ठिकाणी वेगवेगळे रॉक टाईप्स तयार होतील, आणि वेगवेगळे रॉक टाईप जे आहेत, मग तो इग्नेस रॉक असेल, सेडिमेंट रॉक असेल किंवा मेटामॉर्फिक रॉक असेल, या तिन्ही रॉकमुळे या ठिकाणी नवीन रॉक टाईप तयार झालेला दिसून येईल. दे प्रीडॉमिनंट एजंट्स ऑफ मेटामॉर्फिक डिफाइन्स द काइंड्स ऑफ मेटामॉर्फिझम. थस दे मेजर काइंड्स ऑर टाइप्स ऑफ मेटामॉर्फिझम आर cataclysmic metamorphism, thermal metamorphism and third dynamothermal metamorphism. Cataclysmic metamorphism, it is a metamorphism in which directed pressure plays the major role with the appreciable increase in the temperature of the affected rocks. The directed pressure mechanically breaks down the pre-existing rocks, giving rise to crushing and fracturing, but without the formation of any new mineral in the affected rock. This causes the lamination of argillaceous rocks to get deformed with the development slaty cleavage. म्हणजे मगाशी आपण एक्झाम्पल पाहिलं की शेल जो आहे, शेल इज कन्वर्टेड इंटू स्लेट, आणि याच्यामध्ये तो रॉक नवीन रॉक टाईप तयार होतो, त्याच्यामध्ये डिफॉर्म झालेला असतो किंवा त्याच्यामध्ये आर्जिलेशियस रॉक जे असतील ते आर्जिलेशियस रॉक कॅटाक्लास्टिक मेटामॉर्फिझमच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्याच्यामध्ये चेंजेस होतात आणि त्याच्यामध्ये स्लेटी स्ट्रक्चर तयार होतं किंवा आपण त्याला स्लेटी क्लिवेज म्हणतो. सेकंड टाईप जो तयार झालेला आहे त्याला आपण थर्मल मेटामॉर्फिझम म्हणतो. दिस थर्मल मेटामॉर्फिझम इट इज ऑल्सो कॉल्ड कॉन्टॅक्ट मेटामॉर्फिझम. रॉक्स आर थर्मली मेटामॉर्फोज्ड व्हेन दे आर intruded by magma and the high temperature of the magma heats the solid rocks. This process involves the sharing of the heat and the hot fluids between the magma and the intruded rock. The pressure, either directed or uniform, effects are almost negligible, and recrystallization is the major metamorphic effects. Hence,
The calcareous rocks like limestone and arenaceous rocks like sandstone develop a granular structure. When thermally metamorphosed, the limestone forms marble and sandstone to quartzite. या ठिकाणी आपण मगाशी दोन एक्झाम्पल पाहिलेले आहेत, लाइमस्टोन आणि सँडस्टोन. ही दोन्ही एक्झाम्पल थर्मल मेटामॉर्फिझममुळे तयार झालेले आहेत. त्याच्यामध्ये लाइमस्टोन हा हीट होतो, हीट झाल्यानंतर मार्बल तयार झाला, त्याच्यानंतर सँडस्टोन हा हीट झाला, सँडस्टोनपासून क्वार्झाईट तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी नवीन रॉक टाईप जो तयार झाला तो थर्मल मेटामॉर्फिझममुळे तयार झालेला आहे. त्याच्यानंतर तिसरा जो रॉक टाईप आहे त्याला आपण डायनॅमोथर्मल मेटामॉर्फिझम म्हणतो. जे डायनॅमोथर्मल मेटामॉर्फिझम इन्व्हॉल्व्स बोथ टेम्परेचर अँड प्रेशर effects at the high level. The pre-existing rocks are therefore subjected to more or less complete recrystallization and results in the development of new structures. त्या ठिकाणी डायनॅमोथर्मल मेटामॉर्फिझममुळे प्रेशर, हाय प्रेशर आणि हाय टेम्परेचर आहे आणि याच्यामुळे या ठिकाणी जे स्ट्रक्चर तयार होतात त्याच्यामध्ये एक नायसो स्ट्रक्चर तयार होतं आणि दुसरं सिस्टो स्ट्रक्चर तयार होतं. तर फोलिएशन इज अ कॅरेक्टरिस्टिक फीचर्स अँड द टिपिकल रॉक्स आर शिस्ट अँड नाईस. The trace effects on the pre-existing rocks is to deform the minerals and to align them perpendicular to the maximum trace direction. In most cases, the early form foliation may be folded and intercepted by later foliations. The intensity of dynamothermal metamorphism increases with the depth of the rocks. Hence, in the initial stages of metamorphism, the argillaceous rocks like shell are altered to phyllites, and with further increases in temperature and pressure, schists are developed. या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की याच्यामध्ये टाईप्स ऑफ मेटामॉर्फिझममुळे आपल्याला तीन प्रकारचे काइंड्स किंवा आपण टाईप्स पाहिलेले आहेत आणि तिन्ही प्रकारचे जे टाईप्स आहेत त्याच्यामध्ये कॅटाक्लास्टिक मेटामॉर्फिझम पाहिलं, थर्मल मेटामॉर्फिझम, डायनॅमोथर्मल. कॅटाक्लास्टिक मेटामॉर्फिझममध्ये टेम्परेचर किती असतं 100 to 300, थर्मलमध्ये 300 to 500 डिग्री सेल्सिअस आणि डायनॅमोथर्मलमध्ये 500 to 800 डिग्री सेल्सिअसमध्ये टेम्परेचर त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी रॉक टाईप किंवा नवीन मिनरल्स या ठिकाणी तयार होतात आणि त्या म्हणजे आपण झोन्स ऑफ मेटामॉर्फिझम जे पाहणार आहोत नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला ते डायग्रॅम दाखवली जाईल. त्या डायग्रॅममध्ये तुम्हाला 3 झोन त्या ठिकाणी दिसून येतील आणि या 3 झोनमध्ये हे नवीन रॉक टाईप जे तयार झालेले किंवा नवीन मिनरल तयार होतात. तर याच्यामध्ये मूळचा रॉक इग्नियस असेल, सेडिमेंटरी असेल किंवा मेटामॉर्फिक असेल आणि याच्यामध्ये चेंजेस झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला न्यू रॉक टाईप तयार झाला, त्याला आपण मेटामॉर्फिक रॉक्स म्हणायचं आहे. ओके.